नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण गणपती बाप्पाला आवडणारी अशी रेसिपी बनवणार आहोत। त्याचं नाव आहे मोदक। लहानपासून वृद्धांपर्यंत सर्वांना आवडणारा हा गणपती बाप्पाचा प्रसाद मोदक महाराष्ट्रामध्ये खूपच चविष्ट रुचकर अशी पाककृती आहे। मोदक बनवण्यासाठी सर्वप्रथम मी गव्हाची कणिक मळून घेतलेली आहे। त्यानंतर त्याचा छोटासा गोळा करून मी तेल लावून त्याला लाटलेला आहे। तुम्ही बघू शकता, यामध्ये मी खोबरं आणि गूळ यांचं वेलची टाकून सारण बनवलेलं आहे। ते मी या ठिकाणी आपण लाटलेल्या छोट्या चपातीवरती घालायचं आहे। ते त्यानंतर व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे आपण लाटलेल्या चपातीच्या कडा ह्या अशा एकमेकांसोबत जुळवून आपण हा मोदक तयार करायचा आहे। मोदक जास्त मोठे नाही आणि जास्त लहान नाही, मध्यम आकाराचे आपण करणार आहोत। आणि आज आपण मोदक उकडीचे करणार आहोत। कोकणामध्ये तांदळाची उकड काढून हे उकडीचे मोदक केले जातात। आपण या ठिकाणी गव्हाचे उकडीचे मोदक तयार करत आहोत। जर मगाशी बघितल्याप्रमाणे तुम्हाला मोदकाच्या त्या कडा जुळवता आल्या नाहीत, तर व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे तुम्ही आधीच या अशा कडा जुळवून घ्या आणि त्याच्या मधोमध चमच्याने सारण भरून घ्या, जेणेकरून तुमचा मोदक व्यवस्थित होईल। गणपती बाप्पाला आवडणारा हा मोदक चतुर्थी किंवा गणपतीच्या 10 दिवसांमध्ये आपण प्रसाद म्हणून करू शकतो। त्यासाठी मी एक मोदकाची चाळण घेतलेली आहे आणि त्याला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे। आता आपण यामध्ये आपण तयार केलेले मोदक ओळीने ठेवून घेऊया। हे बघू शकता तुम्ही, सारण आपण किती छानपैकी केलेलं आहे। हे ओलं खोबरं असून यामध्ये खोबऱ्या एवढाच गूळ देखील मी घातलेला आहे। तुम्हाला सारण कसं बनवायचं याविषयी व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंटमध्ये कळवा, म्हणजे तो व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवून सारण कसं बनवायचं किंवा वेगवेगळ्या प्रकारची सारण कशी बनवायची त्याचा मी एक स्पेशल व्हिडिओ सुद्धा बनवू शकतो। अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलच्या खाली, व्हिडिओच्या खाली जे लाल रंगाचं बटन आहे ते लाल रंगाचं बटन तुम्ही दाबून
चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुमच्या फॅमिली ग्रुपमध्ये शेअर करा. तुम्ही बघू शकता एक चाळण भरून मी 7-8 मोदक यामध्ये असे ठेवून घेतलेले आहेत. एका मोठ्या पातेल्यामध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी आता गरम झालेलं आहे आणि आपले मोदक देखील ठेवून झालेले आहेत. तर या मोदकांवरती आपण एक झाकण ठेवणार आहोत आणि छानपैकी याची उकड काढून घेणार आहोत. हे आता मी झाकण ठेवलेलं आहे आणि मीडियम ते हाय फ्लेम वरती मी एक 5 ते 10 मिनिटे याला छानपैकी वाफेवरती उकडवून घेणार आहे. सारण आधीच मी गरम करून घेतलं असल्यामुळे फक्त कणकेची उकड निघाली की आपली रेसिपी तयार. तुम्ही बघू शकता छान असा रंग देखील बदलतो आहे कणकेचा. ती शिजत आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ही आता आपली रेसिपी जवळपास तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता छान असे आपले मोदक तयार झालेले आहेत. चला तर मग आपण हे मोदक आता सर्व करूया. त्यासाठी मी एक छोटी प्लेट घेतली आहे. त्यामध्ये उकडलेले हे मोदक गरमागरमच मी आपल्या गणपती बाप्पांसाठी काढत आहे. हे मोदक अजून देखील गरम आहेत. याचे चटके बसतात त्या हाताला. एकावर एक असे आपण मोदक या ठिकाणी लावून घेऊया. आज तर गणपती बाप्पा खुशच होते. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते देखील मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही बघू शकता छान असे आपले मोदक तयार झालेले आहेत. बाप्पाचा नैवेद्य आणि भक्तांचा प्रसाद तयार. बाप्पाचे लाडके मोदक तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंट करून कळवा. चला तर मग हे आपण आता गणपती बाप्पाच्या समोर ठेवूया. हे आमच्या घरातले गणपती बाप्पा. छान लाल सोवळ्यातली ही मूर्ती यंदाच्या वर्षी आम्ही बसवलेली आहे. त्याची मनोभावे आम्ही सकाळ संध्याकाळ आरती करतो आणि प्रसादासाठी आज मी हे छान असे स्वादिष्ट मोदक तयार केलेले आहेत. त्याचा नैवेद्य देखील आपण गणपती बाप्पाला दाखवूया आणि गणपतीला एक मोदक ठेवूया गणपतीच्या हातामध्ये.
चला तर मग भेटूया एका नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.